वेलकम टू दिस लेक्चर. या लेक्चरमध्ये आपण आज नवीन टॉपिक चालू करतोय, ऑसिलेशन्स. सो लेट्स स्टार्ट. सो ऑसिलेशन्स याच्यामध्ये जी काही ऑसिलेशन एक प्रकारची मोशन आहे ही स्टडी करण्यापूर्वी आपल्याला त्याचं थोडंसं बेसिक अंडरस्टँडिंग पहिल्यांदा करून घ्यायचं आहे. तर जो फर्स्ट बेसिक अंडरस्टँडिंगचा पार्ट आहे दॅट इज अ पिरियॉडिक मोशन. पिरियॉडिक मोशन इट्स अ पार्ट ऑफ और टाइप ऑफ मोशन की जी पिरियॉडिक मोशन ही ऑसिलेशन इज अ स्पेसिफिक टाइप ऑफ मोशन. त्याच्यापूर्वी आपल्याला पिरियॉडिक मोशनचा स्टडी करायचा आहे. मग पिरियॉडिक मोशन कशाला म्हणायचं बघा, नावामध्ये मिनिंग त्याचं आहे ऑलरेडी मेन्शन केलेलं. पिरियॉडिक पिरियॉडिक मीन्स व्हॉट, विच रिपीट्स आफ्टर सर्टन इंटरवल ऑफ टाइम. मग याची डेफिनेशन आपण काय करू शकतो, अ मोशन दॅट रिपीट्स itself at regular intervals of time. Regular intervals of time. याला म्हणणार आहे आपण काय, तर पिरियॉडिक मोशन. जे आपण डेफिनेशन बघितलेले पिरियॉडिक मोशनची, अ मोशन दॅट रिपीट्स इटसेल्फ ॲट रेग्युलर इंटरवल्स ऑफ टाइम. म्हणजे एखादी मोशन जर रिपीट होत असेल ठराविक इंटरवल नंतर, म्हणजे ॲज इट इज रिपीट व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये व्हेरिएशन नाही पाहिजे, देन दॅट मोशन इज कॉल्ड पिरियॉडिक मोशन. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, सपोज an ant is climbing. Suppose first example, suppose ant is climbing and falling down. म्हणजे काय करते, एक ant आहे समजा आणि ती वॉलवर अशी वर क्लाइंब करते. समजा अशी वॉल आहे, व्हर्टिकल वॉल आहे लेट्स से. इथून ant समजा इथून क्लाइंब करायला सुरुवात केली, इथपर्यंत क्लाइंब झाली, परत इट फॉल्स, अगेन इट स्टार्ट्स क्लाइंबिंग, अगेन इट फॉल्स. मग जर आपण याची मोशन जर आपण ग्राफद्वारे प्लॉट केली तर बघा कसं दिसणार आपल्याला. समजा दिस एक्स ऍक्सिस इज आवर टाइम ऍक्सिस अँड दिस इज लेट्स से डिस्प्लेसमेंट ऑर पोझिशन, वी कॅन कॉल इट एज पोझिशन. बरोबर. मग समजा इथून 0 पासून सुरुवात केली, हाईट 0 पासून, म्हणजे ऍट टाइम टी इक्वल टू 0 इट स्टार्टेड फ्रॉम हियर. हाईट क्लाइंब करत गेली म्हणजे हाईट इन्क्रीज होत गेली. मॅक्सिमम हाईटला गेल्यानंतर परत फॉल्स म्हणजेच काय, परत खाली पडली म्हणजे हाईट 0 ला. बरोबर. म्हणजे समजा इथून इथपर्यंत झालेला टाइम आहे, पुन्हा इट क्लाइम्स अगेन क्लाइंब करायला सुरुवात केली, मॅक्सिमम हाईट, म्हणजे ही जी मॅक्सिमम हाईट जी रीच करते दॅट रिमेन्स सेम. दिस एच मॅक्सिमम हाईट रिमेन्स सेम. अगेन मॅक्सिमम हाईटला गेल्यानंतर परत फॉल्स. मग फॉल काय असं सडनली होणार नाही, फॉल होण्यासाठी कमी वेळ लागणार, पण थोडासा वेळ लागणार आहे. अगेन इट क्लाइम्स मॅक्सिमम हाईट, अगेन इट फॉल्स. म्हणजेच काय, ही जर मोशन तुम्ही बघितलीत, म्हणजे बघा क्लाइंब होण्यासाठी, म्हणजे क्लाइंब होणे अँड अगेन फॉल होणे, ही जी टोटल मोशन आहे फ्रॉम हियर टू हियर. सपोज दिस टाइम इज कॉल्ड टाइम टी, कॅपिटल टी, आफ्टर विच दिस मोशन इज गेटिंग रिपीटेड. म्हणजेच काय, कॅपिटल टी इतक्या टाइम नंतर क्लाइंब झाल्यानंतर फॉल होणे, पुन्हा क्लाइंब झाल्यानंतर फॉल होणे. म्हणजे रिपीट कुठला पार्ट होतोय, हा पूर्ण पार्ट रिपीट होतोय. हा दिस पार्ट इज गेटिंग रिपीटेड. म्हणजे क्लाइंब फॉल, अगेन क्लाइंब फॉल, अगेन क्लाइंब फॉल. म्हणजे समजा हा जर टाइम टी म्हटला तर आफ्टर टाइम कॅपिटल टी द मोशन इज गेटिंग रिपीटेड. मग या मोशनला आपण काय म्हणणार आहे, पिरियॉडिक मोशन. आणि हा जो टाइम आहे टी, आफ्टर विच द मोशन इज गेटिंग रिपीटेड, दिस इज कॉल्ड टाइम पिरियड ऑफ पिरियॉडिक मोशन. दिस इज कॉल्ड टाइम पिरियड ऑफ पिरियॉडिक मोशन. फॉर एक्झाम्पल, आणखी एक एक्झाम्पल बघा, बाउन्सिंग ऑफ बॉल. आता बाउन्सिंग ऑफ बॉल म्हणजे समजा तुम्ही जर एका ठराविक हाईट पासून, सपोज दिस इज द सरफेस, समजा एच इतक्या हाईट पासून आपण बॉल रिलीज केला खाली, काय करणार, बॉल इथपर्यंत येणार, पुन्हा बाउन्स. आता लेट्स फॉरगेट अबाउट द फ्रिक्शन अँड रेस्टिट्यूशन अँड ऑल. सो असं अज्युम करा की बॉल इज बाउन्सिंग अगेन बॅक टू ओरिजिनल हाईट एच. बरोबर. मग खाली येताना आपण फॉर्म्युला काय वापरणार, डिस्प्लेसमेंट एस इक्वल्स टू यू टी, खाली येताना प्लस हाफ एक्सेलरेशन जी टी स्क्वेअर, आणि वर जाताना यू टी मायनस हाफ जी टी स्क्वेअर. याच्यावरून आपण टाइम फाइंड आउट करू शकतो. मग याचा जर आपण ग्राफ प्लॉट केला तर याचा पण ग्राफ कसा दिसेल बघा, हाईट म्हणा किंवा पोझिशन म्हणा. सपोज दिस इज टाइम ऍक्सिस,
तर आता इथं बघा डिस्प्लेसमेंटचं व्हेरिएशन विथ रिस्पेक्ट टू टाइम हे लिनियर नाही आहे. येस, डिपेंड्स ऑन टी स्क्वेअर. टी स्क्वेअर म्हणजे याचं नेचर जे असणार आहे ते ग्राफचं कसं असणार आहे, पॅराबोलिक असणार आहे. पॅराबोला. मग पॅराबोला म्हणजे काय, कारण लिनियर नाही. लिनियर म्हणजे काय, येस प्रोपोर्शनल टू टी पाहिजे. मग समजा इथून हाईट एच वरून ड्रॉप केला आपण, दिस इज हाईट एच. ही समजा आपण हाईट एच मार्क करून घेतली. इट फॉल्स. फॉल्स हा ग्राफ आता कर्व असणार. अगेन बाउन्स बॅक, अगेन ओरिजिनल पोझिशन एच, अगेन फॉल्स, अगेन बाउन्स बॅक, अगेन ओरिजिनल पोझिशन हाईट, अगेन फॉल्स. म्हणजेच काय, इथून ते इथंपर्यंत म्हणजे आता रिपीट कुठला झालाय बघा, स्टार्ट कुठून झाला, इथं हाईट पासून फॉल झाला, ग्राउंडवर आला, हाईट 0 झाली आणि परत मॅक्सिमम हाईटला रिबाउंड झाला म्हणजे इथंपर्यंत. म्हणजे दिस पार्ट इज गेटिंग रिपीटेड, दिस पार्ट ऑफ मोशन इज गेटिंग रिपीटेड. सो दिस इज अवर टाइम पिरियड आफ्टर विच दिस मोशन, दिस म्हणजे हाईट पासून फॉल टू ग्राउंड, अगेन बाउन्स बॅक टू हाईट, अगेन फॉल टू ग्राउंड, अगेन बाउन्स बॅक टू हाईट. This part of motion is getting repeated, and that's why this time required is called time period of this periodic motion. सो आपण याच्यामध्ये काय बघितलं, पिरियॉडिक मोशन बघितलं. आलं लक्षात. मग आता याच्यामध्ये पिरियॉडिक मोशन मध्ये काय असतं, पिरियॉडिक मोशन मध्ये देर इज सर्टन इक्विलिब्रियम पोझिशन. इक्विलिब्रियम पोझिशन म्हणजेच काय, पिरियॉडिक मोशन मध्ये आता मोशन करत असताना म्हणजे क्लाइंब होत असताना परत खाली येत असताना देर इज सर्टन इक्विलिब्रियम पोझिशन. मग इक्विलिब्रियम पोझिशन कशाला म्हणायचं, तर इक्विलिब्रियम पोझिशन इज नथिंग बट हा एक पॉइंट असतो की जिथं नेट इफेक्टिव्ह फोर्स जो आहे तो 0 होतो. नेट इफेक्टिव्ह फोर्स काय होऊन जातो, 0 होऊन जातो. त्या पॉइंटला म्हणायचं इक्विलिब्रियम पोझिशन. आपल्याला महत्वाचं ते नाही आहे, पिरियडिक मोशन स्टडी करायचं नाही आपल्याला. आपल्याला स्टडी काय करायचं आहे, ऑसिलेटरी मोशन. ऑसिलेटरी मोशन. आता ऑसिलेटरी मोशन आणि पिरियडिक मोशन यांच्यामध्ये बेसिक डिफरन्स काय, देयर इज अ थिन डिफरन्स ऑफ लाईन. बघा ऑसिलेटरी मोशन आणि पिरियडिक मोशन याच्यामध्ये स्लाइट फरक आहे. ऑसिलेटरी मोशन म्हणजे काय, ही मोशन ऑसिलेटरी इट इज अ पिरियडिक मोशन. ऑसिलेटरी मोशन इट इज अ पिरियडिक मोशन about certain mean position, about certain mean position. mean म्हणजेच काय, मीडियम, मध्य, मध्य पोझिशन. about certain mean position. So it can be related as, it can be considered as back and forth motion, back and forth motion, or याला आपण to and fro motion म्हणू, to and fro motion about mean position, about mean position. ऑसिलेटरी मोशन म्हणजे काय, ऑसिलेशन्स म्हणजे काय, सेम पाथ टू बी फॉलोड अगेन अँड अगेन, सेम पाथ टू बी फॉलोड अगेन अँड अगेन. पण हा पाथ फॉलो करत असताना देर इज सर्टन मीन पोझिशन की ज्या मीनच्या पोझिशनच्या एकदा एका साईडला एकदा दुसऱ्या साईडला मोशन, अँड दिस कीप्स कंटिन्युइंग, दिस कीप्स रिपीटिंग इट सेल्फ आफ्टर सर्टन इंटरवल ऑफ टाइम. सो इन फॅक्ट ऑसिलेटरी मोशन इज अ पिरियडिक मोशन. ऑसिलेटरी मोशन जी आहे ती एक प्रकारची पिरियडिक मोशन आहे, बट अबाउट सर्टन मीन पोझिशन. म्हणजे फॉर एक्झाम्पल काय करू शकतो आपण, एक्झाम्पल तुम्हाला सिंपल पेंडुलम माहिती आहे, सिंपल पेंडुलम. सिंपल पेंडुलमचं एक्झाम्पल काय बघा, सपोज दिस इज अ फिक्स सपोर्ट. सपोज इथून आपण एक हँग केला थ्रेड आणि वी हॅव अटॅच सर्टन मास. समजा याला आपण डिस्प्लेस केला असं आणि इथं सोडून दिलं. नाव इट विल कम टू सेंटर. तो तिथं थांबणार नाही, दुसऱ्या साईडला जाणार, इकडे जाणार, बरोबर. सो दिस ए अँड बी आर दी एक्स्ट्रीम पोझिशन्स. ए अँड बी यांना म्हणायचं एक्स्ट्रीम पोझिशन्स. दीज आर एक्स्ट्रीम पोझिशन्स. आणि इथं जे सेंटरला सी आहे, दिस सी इज कॉल्ड मीन पोझिशन. दिस सी इज कॉल्ड मीन पोझिशन. म्हणजे पाथ जर ऑब्झर्व केला आपण मोशनचा, लेट्स से इट स्टार्ट्स फ्रॉम बी, बी पासून सी ला जाणार, सी पासून ए ला जाणार, अगेन कम बॅक टू सी अँड कम बॅक टू बी. म्हणजे हा पार्ट बी सी ए सी बी, this part of motion BCA again CB, this gets repeated after certain interval of time. That's why it is a periodic motion. But इथं काय आहे की एक मीन पोझिशन आहे, मीन पोझिशन विच इथं मीन पोझिशन कुठली आहे, सी. एकदा सीच्या डावीकडे असणारा ऑब्जेक्ट ए पॉइंटला, एकदा उजवीकडे असणार आहे, पुन्हा ठराविक वेळेनंतर डावीकडे, पुन्हा उजवीकडे. म्हणजे इट कीप्स मुव्हिंग बॅक अँड फोर्थ और टू अँड फ्रो
about mean position and it is periodic in nature. म्हणजे every oscillatory motion जे स्टेटमेंट लिहितो that is important. Every oscillatory motion is a periodic motion, is a periodic motion, but every periodic motion need not be oscillatory, need not be oscillatory. म्हणजे इथे कुठली मीन पोझिशन नाही आहे किंवा असं कुठला पॉइंट नाही आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा असं काय म्हटलेलं आहे. फॉर एक्झाम्पल इफ यू कन्सिडर सर्क्युलर मोशन लेट्स कन्सिडर युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. तर सर्क्युलर मोशन मध्ये बघा ऑब्जेक्ट इज मूव्हिंग अलॉंग अ सर्कल. लेट्स से ऑब्जेक्ट स्टार्ट्स फ्रॉम ए पॉइंट. इट कीप्स रोटेटिंग अलॉंग दिस सर्कल अँड कम्स बॅक टू पॉइंट ए. म्हणजेच काय ऑब्जेक्ट जो आहे तो हाच पाथ पुन्हा पुन्हा ठराविक इंटरवल ऑफ टाइम नंतर रिपीट करतोय. दॅट्स वाय इट इज अ पिरियडिक मोशन. बट इट इज नॉट रोटेटिंग अबाउट सर्टन मीन. यालाच मीन का म्हणायचं मग? इकडच्या पॉइंटला मीन का नाही म्हणायचं? याला का मीन म्हणायचं नाही? याला का मीन म्हणायचं नाही? म्हणजे देर इज नो परफेक्ट मीन पोझिशन इन दिस पर्टिक्युलर मोशन. जसं इथं पेंडुलम मध्ये आपल्याला माहित आहे सी इज द मीन. सीच्या एकदा डावीकडे एकदा उजवीकडे, बरोबर. तसं सर्क्युलर मोशन मध्ये आपल्याला मीन डिफाईन करता येत नाही. दॅट्स वाय आपण काय म्हणणार आहे इथं की एव्हरी ऑसिलेटरी मोशन इज अ पिरियडिक मोशन. म्हणजे इथं सर्क्युलर मोशन जी आहे ती पिरियडिक मोशन आहे पण इट इज नॉट ऑसिलेटरी. लक्षात, म्हणजे पिरियडिक मोशन असेल तर ती ऑसिलेटरी असायलाच पाहिजे असं गरजेचं नाही. पण ऑसिलेटरी असेल, फॉर एक्झाम्पल ही ऑसिलेटरीच्या डेफिनेशन मध्येच काय, इट इज अ पिरियडिक मोशन, इट हॅज टू बी पिरियडिक मोशन. ओके, सो दिस इज द बेसिक डिफरन्स इन दिस. आता आपण नेक्स्ट काय करणार आहे, काही टर्मिनॉलॉजीज बघणार आहे पिरियडिक मोशनच्या. काय टर्मिनॉलॉजीज आहेत तर त्यातली पहिली टर्म जी आहे दॅट इज पिरियड अँड फ्रिक्वेन्सी. दॅट इज पिरियड अँड फ्रिक्वेन्सी. आता पिरियड अँड फ्रिक्वेन्सी म्हणजेच काय, कारण पिरियडिक मोशन इज गेटिंग रिपीटेड आफ्टर सर्टन इंटरवल ऑफ टाइम, बरोबर. मग पिरियड कशाला म्हणायचं बघा, इट इज द स्मॉलेस्ट इंटरवल ऑफ टाइम. इट इज द smallest interval of time after which the motion is repeated. The motion is repeated. म्हणजेच काय की हा असा टाइम आहे म्हणजे जो कमीत कमी टाइम आहे की ज्या कमीत कमी टाइम नंतर मोशन काय होते, रिपीट होते. कारण पिरियडिक मोशनची डेफिनेशन आहे इट रिपीट्स आफ्टर सर्टन इंटरवल ऑफ टाइम. असा स्मॉलेस्ट इंटरवल ऑफ टाइम जो आहे दॅट इज कॉल्ड टाइम पिरियड. इट इज डिनोटेड बाय कॅपिटल टी. इट इज डिनोटेड बाय जनरली बाय कॅपिटल टी. याचं एसआय युनिट जे असणार आहे ते काय असणार आहे बघा, एसआय युनिट असणार आहे ते काय असणार आहे, टाइम पिरियड आहे. टाइम हा एक प्रकारचा म्हणजे सेकंड्स. SI unit is what? Seconds. Okay. आणि सेकंड टर्म जी आहे, so this is our time period. Second term is our frequency. Second term is our frequency. So frequency कशी डिफाइन करायची बघा, फ्रिक्वेन्सी म्हणजेच काय किती किती ऑफन एखादी गोष्ट आपण रिपीट करतोय, बरोबर, त्याला आपण फ्रिक्वेन्सी म्हणतो, बरोबर. मग इथे रिपिटेशन्स आहेत म्हणजे काय, एखादं पिरियडिक मोशन आहे ती रिपीट होते म्हणजेच काय आपण म्हणू शकतो नंबर ऑफ ऑसिलेशन्स. नंबर ऑफ ऑसिलेशन्स ज्यालाच आपण काय म्हणणार आहे, ज्यालाच आपण रिपिटेशन्स म्हणणार, ज्यालाच आपण काय म्हणणार आहे रिपिटेशन्स. कारण पिरियडिक मोशन आहे म्हटल्यानंतर मोशनचा सर्टन पार्ट इज गेटिंग रिपीटेड आफ्टर सर्टन इंटरवल ऑफ टाइम. सो नंबर ऑफ रिपिटेशन्स और ऑसिलेशन्स पर सेकंड, म्हणजे एका सेकंदामध्ये किती रिपिटेशन होतात. पर सेकंड इज इम्पॉर्टंट. जे एका सेकंदामध्ये असे त्या मोशनचे किती रिपिटेशन्स होतात किंवा किती ऑसिलेशन्स होतात दॅट इज कॉल्ड frequency. Is called frequency. So it is generally denoted by what? It is denoted by letter nu. This letter is called nu. आणि याचं SI युनिट काय असणार आहे बघा. आता इथं मी पहिल्यांदा फॉर्म्युला लिहितो बघा. फ्रिक्वेन्सी इक्वल्स टू नंबर ऑफ ऑसिलेशन्स डिवायडेड बाय टाइम.
डिवायडेड बाय टाइम. सो नंबर ऑफ ऑसिलेशनला कुठलं युनिट नसणार, इट्स जस्ट अ नंबर. सो 1 डिवायडेड बाय टाइम इज व्हॉट, सेकंड. सो दिस इज सेकंड रेस टू -1 and this is called second raised to -1 or per second is called hertz, which is represented by Hz. Hz for hertz. SI unit of nu is hertz. HERTZ, which is denoted by HZ. आणि टाइम पिरियडची डेफिनेशन बघा आपण काय म्हणणार आहे, आपण पिरियड. पिरियड म्हणजेच काय, टाइम स्मॉलेस्ट टाइम आफ्टर विच रिपीटेड मोशन इज रिपीटेड. म्हणजेच काय, एक रिपिटेशन म्हणजे एक ऑसिलेशन, म्हणजे एक ऑसिलेशन किंवा एक रिपिटेशन कंप्लीट होण्यासाठी लागलेला वेळ. म्हणजे हे एक्झॅक्टली उलट आहे. म्हणजे टाइम रिक्वायर्ड फॉर वन ऑसिलेशन म्हणजे नंबर ऑफ ऑसिलेशन. म्हणजे टाइम डिवायडेड बाय ऑसिलेशन्स केलात की तुम्हाला पिरियड मिळणार, आणि ऑसिलेशन डिवायडेड बाय टाइम केलात की पिरियड मिळणार. म्हणजे दिस टू आर रेसिप्रोकल ऑफ इच अदर. म्हणजे याच्यावर आपण रिलेशन काय लिहू शकतो, न्यू इक्वल्स टू 1 डिवायडेड बाय टी और t equals to 1 divided by nu. This is the relation between frequency and time period. So you can note this down. These are the basic terminologies used in periodic motion. Okay, so moving on. Next part बघणार आपण, that is next terminology called displacement variable. Next terminology called displacement variable. So let's see what is displacement variable. The next is displacement variable. आता इथं डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल मध्ये महत्वाचं काय बघा, दिस डिस्प्लेसमेंट टर्म युज्ड हिअर इज व्हेरी जेनरिक. व्हेरी जेनरिक म्हणजेच काय, डिस्प्लेसमेंट आतापर्यंत आपण काय बघितलेलं आहे, 2 डायमेन्शनल मोशन मध्ये, प्रोजेक्टाइल मोशन मध्ये डिस्प्लेसमेंट म्हणजे आपण काय बघितलेलं आहे की चेंज इन पोझिशन. तर इथं आपण जे आता पिरियडिक मोशन स्टडी करतोय, इथं जे काय आपण ऑसिलेशन्स कन्सिडर केलेले ऑसिलेटरी मोशन मध्ये, त्या ऑसिलेटरी मोशन मध्ये एखादी कुठली तरी फिजिकल प्रॉपर्टी असेल, एखादी फिजिकल प्रॉपर्टी असेल दॅट इज चेंजिंग विथ रिस्पेक्ट टू टाइम पिरियडिकली, देन दॅट क्वांटिटी कॅन बी रिलेटेड ॲज डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल. म्हणजेच याला आपण काय जनरली, म्हणजे इन जनरल displacement is not necessarily be displacement what we studied in motion, 2 dimensional motion or projectile motion or so and so on. So it is in general any physical quantity. It is in general any physical quantity or property of oscillations which is changing with time, which is changing with time. म्हणजे आपण इथं डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल म्हणजे काय, एनी फिजिकल क्वांटिटी अंडर कन्सिडरेशन अँड विच इज चेंजिंग विथ टाइम. फॉर एक्झाम्पल बघा, समजा फॉर एक्झाम्पल आपण असा एक ब्लॉक घेतला, दिस ब्लॉक, आणि समजा याला आपण स्प्रिंग अटॅच केली, अशी स्प्रिंग अटॅच केलेली आपण, आणि समजा याला आपण असं पुश केलं. तर आता हा पुश केल्यानंतर काय होणार, हा सुरुवातीला इकडे कॉम्प्रेस होणार, पुन्हा मागे येणार, पुन्हा कॉम्प्रेस होणार. म्हणजे इट कीप्स मूव्हिंग इन हॉरिझॉन्टल डायरेक्शन. सो दिस इज बॅक अँड फोर्थ और टू अँड फ्रो मोशन. दॅट्स वाय दिस मोशन इज कॉल्ड ऑसिलेटरी और पिरियडिक मोशन. मग याच्यामध्ये या ब्लॉकचं समजा हा थोड्या वेळानंतर असा इथे गेला, ब्लॉक समजा इथे गेला, मग याचं सेंटर सुरुवातीला इथं होतं, आता इथं आहे. सो दिस इज अ डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल. म्हणजे इथं डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल म्हणजे काय आलं, डिस्टन्स और डिस्प्लेसमेंट इटसेल्फ. बरोबर, हे झालं पहिलं एक्झाम्पल. म्हणजे फर्स्ट एक्झाम्पल मध्ये या डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल इटसेल्फ इज अ डिस्टन्स और डिस्प्लेसमेंट. आता सेकंड एक्झाम्पल बघा, सेकंड एक्झाम्पल समजा सिंपल पेंडुलम घेतला, सिंपल पेंडुलम. आता सिंपल पेंडुलम मगाशी ऑलरेडी बघितलेलं आहे आपण, फिक्स सपोर्ट, वर्टिकल थ्रेड, अटॅच्ड मास, displaced with respect to vertical line by some angle. Suppose this angle is theta. आता हा इथून रिलीज केल्यानंतर हा काय होणार, इकडे इकडे ट्रॅव्हल करत मीन पोझिशनला येणार, इथं थांबणार नाही, तो दुसऱ्या बाजूला जाणार, इकडच्या मीन पोझिशनला जाणार, जातो इथे गेला. आता इथं काय होतंय, हा जो अँगल आहे, अँगल मेड बाय पेंडुलम विथ वर्टिकल लाईन इज कंटिन्युअसली चेंजिंग. कारण सुरुवातीला तो थीटा होता, मीन पोझिशनला आल्यानंतर तो 0 झाला, अगेन एक्स्ट्रीम दुसऱ्या एक्स्ट्रीम पोझिशनला गेल्यानंतर तो पुन्हा इथं हा काय होणार आहे, थीटा. म्हणजे इथं ही जी ऑसिलेटरी मोशन आहे याच्यामध्ये थीटा म्हणजे अँगल
अँगल ऑफ पेंडुलम, angle of pendulum with vertical, angle of pendulum with vertical, it is changing with respect to time, it is changing with respect to time. So इथं आपण डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल म्हणून हा अँगल घेऊ शकतो. सो इथं या एक्झाम्पल मध्ये सिंपल पेंडुलम मध्ये डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल इज नॉट नेसेसरीली डिस्प्लेसमेंट. बरोबर, इथं आपण काय घेतला, थीटा, अँग्युलर म्हणजे अँग्युलर डिस्प्लेसमेंट घेतली ऍक्च्युली आपण इथं डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल म्हणून. म्हणजे तिसरं एक्झाम्पल बघा, समजा साऊंड वेव्ह आहे, साऊंड वेव्ह आहे. आता साऊंड वेव्ह इज अ लॉंगिट्युडनल वेव्ह आपण बघितलेला आहे, 9th मध्ये 10th मध्ये आपण स्टडी केलेला आहे. देर इज कंटिन्युअस काय व्हॉट, रेरिफॅक्शन, अगेन कॉम्प्रेशन, अगेन रेरिफॅक्शन, अगेन कॉम्प्रेशन, अल्टरनेट कॉम्प्रेशन रेरिफॅक्शन असतं. बरोबर, मग इथं प्रेशर जे आहे, रेरिफॅक्शन मध्ये प्रेशर इज लेस, कॉम्प्रेशन मध्ये प्रेशर इज मोर, अगेन प्रेशर इज लेस, अगेन प्रेशर इज मोर. म्हणजे इथं अंडर कन्सिडरेशन, आता this is what, this is a kind of oscillatory motion, because this compression and this rarefaction is getting repeated after certain interval of time. So this is a kind of oscillatory motion, this is a kind of periodic motion. पण आता या पिरियडिक मोशन मध्ये आपण जर आपण प्रॉपर्टी कन्सिडर केली तर इथं आपण प्रेशर ही प्रॉपर्टी कन्सिडर करू शकतो या वेव्हची. सो प्रेशर इज चेंजिंग विथ रिस्पेक्ट टू टाइम, so pressure is changing with respect to time, that's why we can treat this pressure as a displacement variable. म्हणजे इन जनरल आपण काय म्हणणार आहे, डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल इज नॉट नेसेसरीली बी डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग periodic motion or oscillatory motion. It can be any physical quantity in general under consideration which is changing with respect to time. So it can be pressure in sound wave, it can be distance in spring mass system, or it can be even angle with vertical in case of simple pendulum. Okay, so this is very generic term which is being used in oscillatory motion, which is called a displacement variable. So it is not necessarily be displacement. ओके, सो या झाल्या बेसिक टर्मिनॉलॉजीज. नेक्स्ट आता आपण बघणार आहे समथिंग बेसिक अबाउट पिरियडिक फंक्शन्स. पिरियडिक म्हणजेच काय, विच आर गेटिंग रिपीटेड. सो याच्यासाठी आपल्याला पिरियडिक फंक्शनचं बेसिक माहित असणं गरजेचं आहे. पिरियडिक फंक्शन म्हणजे काय बघा, पिरियडिक फंक्शन इज व्हॉट, द फंक्शन which is getting repeated after certain interval of time. Function which repeats after certain interval of time. आता फंक्शन रिपीट होते म्हणजे काय, त्याची किंमत एका ठराविक इंटरवल नंतर काय होते, रिपीट होते. सो लेट्स कॉल दिस फंक्शन एज टी, सॉरी एफ. समजा एफ या फंक्शनची, आता या फंक्शनची व्हॅल्यू विथ रिस्पेक्ट टू टाइम चेंज होते. समजा ऍट टाइम टी त्याची काहीतरी व्हॅल्यू आहे. आता आपण समजा टाइम मध्ये पुढे गेलो आणि आफ्टर, आता टाइम टी ऑलरेडी पास झाला होता, टाइम टी नंतर ऍडिशनल टाइम कॅपिटल टी पास झाल्यानंतर फंक्शनची तीच व्हॅल्यू मला मिळाली. याच्यावरून मी काय म्हणणार की फंक्शनची व्हॅल्यू ऍट टाइम टी अँड ऍट टाइम टी प्लस कॅपिटल टी आर सेम. तर याचं मिनिंग काय आहे की फंक्शनची व्हॅल्यू और फंक्शन इज गेटिंग रिपीटेड आफ्टर टाइम कॅपिटल टी, कारण टी ऑलरेडी स्पेंड झाला होता, इथे पण टी ऑलरेडी स्पेंड झालाय. या टी मध्ये ऍडिशनल कॅपिटल टी स्पेंड झाल्यानंतर रिपीट झालं, म्हणजे फंक्शन इज गेटिंग रिपीटेड आफ्टर कॅपिटल टी. म्हणजे इथं आपण जे टाइम पिरियड जो आपण डिफाईन केलाय, टाइम पिरियड इज व्हॉट, द स्मॉलेस्ट इंटरवल ऑफ टाइम आफ्टर विच द मोशन इज गेटिंग रिपीटेड. सो हियर फंक्शन इज गेटिंग रिपीटेड, इथं टाइम पिरियड जो असणार आहे तो काय असणार आहे, कॅपिटल टी असणार आहे. सो इफ अ फंक्शन हॅज अ टाइम पिरियड टी, then we can in general write f of small t equals to f of t plus capital T, where this capital T is called period of that function. Example बघा, for example, first example, f of t is equals to a cos, let's say omega t. आता बघा याचा ग्राफ जर प्लॉट केला मी, याचा a cos omega t चा, समजा a certain value, so at time t equal to 0, cos 0 ची व्हॅल्यू काय होणार आहे, cos 0 ची व्हॅल्यू 1 आहे, म्हणजे इथं a असणार आहे. म्हणजे इथं ऍट टाइम 0 इथे व्हॅल्यू किती आहे, a. समजा या ओमेगा टी ची व्हॅल्यू, समजा ओमेगा टी ची व्हॅल्यू पाय बाय 2 झाली, पाय बाय 2. कॉस पाय बाय 2 म्हणजे कॉस 90 ची व्हॅल्यू किती असते, 0. सो दिस बिकम 0 आफ्टर सर्टन टाइम. बरोबर, त्याच्यानंतर समजा पाय झाली, ओमेगा टी ची व्हॅल्यू पाय झाली, कॉस पाय ची व्हॅल्यू -1.
मग हे होणार मायनस ए, आफ्टर सर्टन टाइम मायनस ए, परत 0 आणि परत वाढत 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 जाऊन ए. म्हणजे आता पार्ट कुठला रिपीट झाला बघा, इथून इथपर्यंत मॅक्सिमम 0, नेगेटिव्ह मध्ये मॅक्सिमम, परत 0 आणि परत मॅक्सिमम. सो राईट फ्रॉम दिस पॉइंट टू दिस पॉइंट, this will get repeated after certain interval of time. So this is called periodic function. This is called periodic function. So इथं बघा, याची व्हॅल्यू आता ही ओमेगा टी ची व्हॅल्यू, आता आपल्याला व्हॅल्यू माहित आहे कॉस थिटाची व्हॅल्यू ही किती इंटरवल नंतर रिपीट होते, कॉस थिटा प्लस 2 पाय. म्हणजे 2 पाय जर आपण ऍड केलं म्हणजे दिस इज द स्मॉलेस्ट इंटरवल ऑफ टाइम आफ्टर विच कॉस ची व्हॅल्यू रिपीट होत राहते, बरोबर. सो दिस इज कॉल्ड टाइम पिरियड. दिस इज कॉल्ड टाइम पिरियड. सो आता इथं ओमेगा टी ची व्हॅल्यू ही किती वेळानंतर रिपीट होणार आहे, 2 पाय नंतर रिपीट होणार आहे. सो हियर टाइम पिरियड इज डिफाइंड ॲज 2 पाय डिवायडेड बाय ओमेगा. 2 पाय डिवायडेड बाय ओमेगा. So suppose any trigonometric function, let's say sine or cos, let's not go into tan and cot, only sine and cos. Suppose if you write as a sine omega t, so t is your varying time, variable time. So this coefficient of t is omega. तर याच्यावरून आपण टाइम पिरियड डिफाइन कसा करायचा, 2 पाय डिवायडेड बाय दिस कोइफिशियंट ऑफ टाइम टी. कोइफिशियंट ऑफ टाइम काय तर ओमेगा. सो दिस इज ओमेगा. इन जनरल समजा असं म्हटलं साइन बी टी. सो इन जनरल टाइम पिरियड इज व्हॉट, 2 पाय डिवायडेड बाय कोइफिशियंट ऑफ टी इज बी, 2 पाय डिवायडेड बाय बी. सो इन जनरल आपण टाइम पिरियड हा असा डिफाइन करणार. ओके, सो दिस इज द फर्स्ट एक्झाम्पल. समजा दुसरं एक्झाम्पल म्हटलं, दुसरं एक्झाम्पल काय, फॉर एक्झाम्पल समजा याच पद्धतीने मी साइन घेतो, याच पद्धतीने मी काय घेतो, साइन. सेकंड एक्झाम्पल, एफ ऑफ टी इज इक्वल्स टू साइन ओमेगा टी. लेट्स कॉल ए, यू कॅन टेक ए. याचा पण ग्राफ बघा, याचा ग्राफ साइन ओमेगा टी ची व्हॅल्यू समजा 0 आहे, साइन 0 0, साइन ओमेगा टी समजा 90 झालं, मॅक्सिमम 1, अगेन 0, again minimum -1, again 0, again it will start increasing. So right from this to this, 0 to maximum, again 0, minimum, again 0. This entire part will get repeating after certain interval of time. Again इथं टाइम पिरियड जो डिफाइन करणार तो कसा डिफाइन करणार, 2 पाय डिवायडेड बाय कोएफिशियंट ऑफ टाइम ओमेगा. 2 पाय डिवायडेड बाय ओमेगा. समजा आता मी तिसऱ्या एक्झाम्पल मध्ये काय करतो, एफ ऑफ टी या दोघांचं कॉम्बिनेशन घेतो. आता दोघांचं कॉम्बिनेशन म्हणजे काय, समजा असं केलं मी, ए साइन ओमेगा टी प्लस बी कॉस ओमेगा टी. आता हे जे फंक्शन लिहिलेलं आहे मी, एफ ऑफ टी इक्वल्स टू ए साइन ओमेगा टी प्लस बी कॉस ओमेगा टी. आता आपल्याला काय आयडेंटिफाय करायचं आहे की वेदर दिस इज पिरियॉडिक ऑर नॉट. पिरियॉडिक ऑर नॉट म्हणजेच काय की हे सर्टन इंटरवल ऑफ टाइम नंतर रिपीट होत आहे की नाही हे आपल्याला डिसाईड करायचं आहे. आता हे फंक्शन मी कसं लिहू शकतो बघा, हे समजा फंक्शन मी समजा हे असं लिहिलं, ए इक्वल्स टू काय लिहूया आपण, डी कॉस फाय लिहूया, डी कॉस फाय. आणि समजा बी इक्वल्स टू सम अनदर कॉन्स्टंट डी साइन फाय. मग याच्यानंतर हे फंक्शन मला कसं डिफाइन करता येतं बघा, ए ची व्हॅल्यू मी काय पुट केली, डी कॉस बी. म्हणजे इन्स्टेड ऑफ ए अँड कॉन्स्टंट बी मी नवीन दोन कॉन्स्टंट इंट्रोड्यूस केले, डी अँड फाय, डी अँड फाय. मग डी कॉस बी साइन ओमेगा टी प्लस डी, आता याची व्हॅल्यू साइन फी कॉस ओमेगा टी. आता जर डी कॉमन काढला, डी साइन ए कॉस बी प्लस कॉस ए साइन बी. कशाचा फॉर्म्युला आहे, साइन ए प्लस बी, ट्रिग्नॉमेट्री, बेसिक ट्रिग्नॉमेट्री, ओमेगा टी प्लस बी. आता आपल्याला काय मिळालं बघा, एफ ऑफ टी इक्वल्स टू डी साइन ओमेगा टी प्लस बी. आता इथं डी जर बघितलं तर डी ची व्हॅल्यू कशी काढायची बघा, इथं समजा तुम्ही ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर केलात तर काय मिळणार, डी स्क्वेअर कॉस स्क्वेअर फी प्लस डी स्क्वेअर साइन स्क्वेअर फाय, पी और फाय वॉट एवर यू फील कम्फर्टेबल. डी स्क्वेअर कॉमन, साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर इज इक्वल टू 1 डी स्क्वेअर. सो युअर डी इज बेसिकली स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. आणि इथं जर फाय जर बघितलं, फाय तर या दोघांचा रेशो घ्या, दोघांचा रेशो घेतल्यानंतर काय मिळणार बघा, बी डिवायडेड बाय ए इक्वल्स टू डी साइन फाय डिवायडेड बाय डी कॉस फाय.
D gets cancelled. Sin phi upon cos phi, tan phi. So this is tan inverse of B divided by A. Tan inverse of B divided by A. म्हणजे instead of writing in terms of constants A आणि B, आपण नवीन दोन कॉन्स्टंट इंट्रोड्यूस केले D आणि phi. तर D ची व्हॅल्यू असणार आहे A स्क्वेअर प्लस B स्क्वेअर रूट मध्ये आणि phi ची व्हॅल्यू असणार आहे tan इनवर्स ऑफ B डिवाइडेड बाय A. नाव दिस इज, तर D इज नाव कॉन्स्टंट आणि साइन इज आता बघितलेला आहे, अँगल काही पण असू द्या, अँगल काही असू द्या, साइन आहे म्हटल्यानंतर फंक्शन काय असणार आहे, पिरियडिक असणार. आणि आता याचा टाइम पिरियड कसं डिफाइन करायचं बघा. हियर टाइम पिरियड इज 2 पाय डिवायडेड बाय, या फाय कडे बघायचं नाही आपल्याला. टाइम पिरियड मध्ये काय, टाइम टी चा कोएफिशिएंट पाहिजे. टाइम टी चा कोएफिशिएंट किती आहे, ओमेगा. सो स्टिल टाइम पिरियड इज 2 पाय डिवायडेड बाय ओमेगा ओनली. 2 पाय डिवायडेड बाय ओमेगा ओनली. लक्षात. सो दीज आर फ्यू एक्झाम्पल्स ऑफ पिरियडिक फंक्शन. असे किती पिरियडिक फंक्शन, असे आपल्याला कुठलेही फंक्शन पिरियडिक फंक्शनच्या फॉर्म मध्ये लिहिता येतात. बघा, हे सगळ्यात पहिल्यांदा कोणी सांगितलं, तर फुरियरनं सांगितलं. तर फुरियरनं काय सांगितलं, विच इज ऑल्सो कॉल्ड अ फुरियर सिरीज. काय सांगितलं बघा, एनी पिरियडिक फंक्शन can be expressed as सुपरपोजिशन म्हणजे समेशन ऑफ, ऍड करायचे सगळे, सुपरपोजिशन ऑफ साइन अँड कोसाइन. साइन म्हणजे साइन अँड कोसाइन फ्रॉम ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स. साइन अँड कोसाइन functions of different time periods with suitable coefficients. म्हणजे त्यांना मल्टिपल करताना सुटेबल कोएफिशिएंट ना मल्टिप्लाय करायचं. आणि ही जी सिरीज तयार होते, दिस सिरीज इज कॉल्ड फुरियर सिरीज. म्हणजे जर समजा तुम्हाला एखादं पिरियडिक फंक्शन असेल विच इज गेटिंग रिपीटेड आफ्टर सर्टन इंटरवल ऑफ टाइम, तर दॅट फंक्शन कॅन बी रिप्रेझेंटेड ॲज सम ऑफ साइन्स अँड कोसाइन्स विथ डिफरंट टाइम पिरियड्स मल्टिप्लाइंग बाय सुटेबल कोएफिशिएंट्स. आणि ही जी सिरीज तयार होते, सुपरपोजिशन म्हणजे काय, आपण ऍड करणार आहे. ऍड करणार म्हणजे काय, असे मल्टिपल टर्म्स ऍड केल्यानंतर आपल्याकडे सिरीज तयार होणार. दॅट सिरीज इज ऑल्सो कॉल्ड फुरियर सिरीज. दॅट इज ऑल्सो कॉल्ड फुरियर सिरीज. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, लेट समजा आपल्याकडे असे F1 F2 डॉट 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 Fn आर पिरियडिक फंक्शन्स with time periods t1 t2 t3 and so on tn एक्सेट्रा. बरोबर, हे त्यांचे टाइम पिरियड्स आहेत. आणि समजा आता नाव फंक्शन f मी डिफाइन केले, f ऑफ t इक्वल्स टू a1 f1 ऑफ t प्लस a2 f2 ऑफ t. म्हणजे आता काय करतो मी, हे पिरियडिक फंक्शन्स, तर लेट्स अज्युम की f1 f2 हे ऑल आर साइन्स अँड कोसाइन्स मल्टिप्लाइड बाय सुटेबल कोएफिशिएंट्स, आणि त्या सर्वांना सुपरपोज म्हणजे आपण ऍड करतो. देन बाय ऍडिंग दिस न्यू फंक्शन फॉर्म f ऑफ t इज ऑल्सो पिरियडिक इन नेचर. आता या पिरियडिक म्हणजे काय, हे a3 f3 ऑफ t प्लस डॉट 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 लास्ट an fn ऑफ t. सो ऍज f1 f2 f3 पिरियडिक आहेत, मल्टिप्लाइड बाय सुटेबल कोएफिशिएंट्स a1 a2 a3 अँड सो ऑन, आणि सुपरपोज म्हणजे ऍड केल्यानंतर जे नवीन फंक्शन मिळाले f ऑफ t, दिस इज ऑल्सो पिरियडिक इन नेचर. सो दिस इज पिरियडिक फंक्शन ऍज गिवन बाय फुरियर. सो पिरियडिक आहे म्हणजेच काय, की इट मस्ट गेट रिपीटेड आफ्टर सर्टन इंटरवल ऑफ टाइम. आता आपल्याला काय करायचं आहे, की या f हे जे नवीन फंक्शन मिळालेलं आहे बाय सुपरपोजिंग दिस मल्टिपल पिरियडिक फंक्शन्स, त्याचा आपल्याला पिरियड फाइंड आउट करायचा. आणि त्याच्यासाठी आपल्याला f1 f2 fn या इंडिपेंडेंट पिरियडिक फंक्शनचा टाइम पिरियड दिलेला आहे t1 t2 t3. तर याचा कसा फाइंड आउट करायचा बघा. तर याचा फाइंड आउट कसा करायचा, फॉर्म्युला काय त्याचा, टाइम पिरियड ऑफ f of t, time period of f of t is LCM of t1 t2 t3 so on up to tn. म्हणजे हे जे टाइम पिरियड आहेत, ज्या फंक्शनची ऍडिशन करून आपल्याला फंक्शन मिळालेलं आहे, त्या फंक्शनचे जे टाइम पिरियड्स आहेत t1 t2 t3 अप टू tn, या सर्वांचा LCM जर फाइंड आउट केला तर आपल्याला या f of t चा टाइम पिरियड मिळणार आहे. लक्षात कशा पद्धतीनं, म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा,
समजा एफ ऑफ टी मी या पद्धतीने डिफाईन केलं. कशा पद्धतीने डिफाईन करूया, समजा असं केलं मी, साइन ओमेगा टी प्लस कॉस 2 ओमेगा टी केलं प्लस परत साइन घेतलं समजा 4 ओमेगा टी. आता पहिला टाइम पिरियड T1 कसा लिहिणार आपण, 2 पाय डिवायडेड बाय ओमेगा. T2 याला काय लिहिणार आपण, 2 पाय डिवायडेड बाय, म्हणजे हा बघा, हा याचा आपण T1 लिहिलाय, याचा टाइम पिरियड आपण T2 लिहिणार आहे आणि याचा टाइम पिरियड आपण T3 लिहिणार आहे. T2 कसा लिहिणार बघा, 2 पाय डिवायडेड बाय कोएफिशिएंट ऑफ टाइम. कोएफिशिएंट ऑफ टाइम किती आहे, 2 ओमेगा. दिस इज 2 ओमेगा. So this is actually what T1 divided by 2. आणि इथं T3 जर लिहिला मी, that is 2 pi divided by coefficient of T 4 ओमेगा. So this is nothing but T1 divided by 4. मग मी काय लिहू शकतो, टाइम पिरियड आता मला समजा एफ ऑफ टी चा काढायचा आहे. टाइम पिरियड ऑफ एफ ऑफ टी इक्वल्स टू एलसीएम ऑफ, एलसीएम कोणाकोणाचा काढणार बघा, T1 T2 म्हणजेच T1 डिवायडेड बाय 2 आहे आणि T1 डिवायडेड बाय 4 आहे. मग यांचा एलसीएम कसा काढणार, हे हाफ आणि हे 1/4 आहे, म्हणजे एलसीएम म्हणजेच काय, लार्जेस्ट कॉमन मल्टिपल T1च असणार याचा. म्हणजे या एफ ऑफ टी चा सुद्धा टाइम पिरियड काय असणार आहे, T1. T1 इज अगेन नथिंग बट 2 पाय डिवायडेड बाय ओमेगा. म्हणजे जर आपल्याला असं पिरियडिक फंक्शन बाय सुपरपोजिशन मिळालं तर त्याचा टाइम पिरियड सुद्धा आपल्याला आयडेंटिफाय करता येतो युजिंग दिस फॉर्म्युला. कसं फाइंड आउट करायचं, एलसीएम ऑफ ऑल दिस टाइम पिरियड्स. Okay, so you can note this down. This is the basic of some periodic functions. Then we'll move on to our actual next oscillatory motion. Okay, so let's move on. So next part जो आपल्याला actual study करायचा आहे, that is simple harmonic motion. That is simple is a kind of oscillatory motion. Simple harmonic motion, in general referred as SHM, सिंपल हार्मोनिक मोशन. आता सिंपल हार्मोनिक मोशन म्हणजे काय बघा, आता सिंपल हार्मोनिक मोशन म्हणजे काय, कन्सिडर, समजा मी कन्सिडर अ पार्टिकल, काय केला, समजा पार्टिकल कन्सिडर केला, ऑसिलेटिंग back and forth about origin along x-axis between the limits a and म्हणजे a means plus a and minus a. म्हणजे बघा, समजा this is x-axis, this is our x-axis. Suppose this is the origin. This is the origin means O. Suppose this is plus A, and this is minus A. Suppose if we consider a particle, small particle, which is getting oscillating. Oscillating means what? Oscillating means repetitive motion पाहिजे. Back and forth म्हणजेच काय, ही मेन पोझिशन झाली ओरिजिनच्या एकदा लेफ्टला एकदा राईटला, अगेन लेफ्ट अगेन राईट, and between limits what, plus a and minus a, म्हणजे प्लस ए च्या तिकडे राईटला जाणार नाही, मायनस ए च्या लेफ्टला जाणार नाही. Between plus a and minus a, back and forth motion between plus a and minus a about mean position of origin along the x-axis. This motion is called oscillatory motion. आणि याला आपण काय डिनोट करणार आहे, सिंपल हार्मोनिक मोशन. यालाच आपण काय म्हणून डिनोट करणार आहे, सिंपल हार्मोनिक मोशन. मग आता सिंपल हार्मोनिक मोशनची डेफिनेशन कशी आहे बघा. आता नंतर ज्यावेळेस आपण फोर्स लॉ बघू सिंपल हार्मोनिक मोशनचा, त्यावेळेस सिंपल हार्मोनिक मोशनची डेफिनेशन आपल्याला इन टर्म्स ऑफ फोर्स लॉ, जो आपण नंतर बघणार आहे फ्युचर मध्ये, त्याच्यामध्ये पण करता येते. अदरवाईज आता जी आपण डेफिनेशन बघणार आहे दॅट आपण ती डिस्प्लेसमेंटच्या फॉर्म मध्ये बघणार आहे. तर डिस्प्लेसमेंटच्या फॉर्म मध्ये कशी डेफिनेशन आहे बघा, if the particle performing oscillatory motion has a displacement given by, सपोज ही जी डिस्प्लेसमेंट आहे, आता ही अलॉंग एक्स आहे म्हणून काय करूया आपण, एक्स डिस्प्लेसमेंट म्हणजे पोझिशन चेंजिंग विथ रिस्पेक्ट टू टाइम. द डिस्प्लेसमेंट इज अ फंक्शन ऑफ टाइम and this is now given by this format, a cos omega t plus phi, a cos omega t plus phi. So let's, for time being, let's assume, let's not worry about phi.
सपोज पायची व्हॅल्यू 0 आहे, सपोज पायची व्हॅल्यू 0 आहे, अँड ऍट टाइम t equal to 0, at a time t equal to 0, suppose this is our O point, so this is A point, let's not call it A. Let's say this is P point, this is Q, and suppose at time t equal to 0, this this particle is at point P, is at point P. बघा मग इथं समजा थीटा 0 घेतला तर x ॲज अ फंक्शन ऑफ टाइम हे काय होणार, A cos ओमेगा टी. मग ऍट टाइम टी इक्वल टू 0, cos 0, cos 0 ची व्हॅल्यू 1, 1 म्हणजेच काय, 1 मल्टिप्लाइड बाय ए इज व्हॉट, ए, म्हणजे एक्स इक्वल टू ए म्हणजे कुठला पॉईंट आला हा, ऍट टी इक्वल टू 0, ऍट टी इक्वल टू 0 आपला पॉईंट जो मिळालेला तो कुठला, आपला पॉईंट मिळाला तो म्हणजे पॉईंट पी. आपलं लोकेशन काय, पॉईंट पी आहे. आता रिपिटेशन काय होणार बघा, रिपिटेशन काय होणार, रिपिटेशन आता पी पासून सुरुवात झालेली आहे मोशनची, पी कडून जाणार कुठे आता, ओरिजिन कडे, ओ ला गेला, ओ इज मीन पोझिशन, परत पी कडे मागे येणार नाही कारण मीनच्या एका साईडला दुसऱ्या साईडला असं जात राहणार आहे कंटिन्युअसली. मीन पासून तो आता लेफ्टला गेला, नाव इट हॅज मूव्ह टू पॉइंट क्यू. अगेन क्यूच्या पलीकडे जाऊ शकत नाही लेफ्टला, परत बॅक टू ओरिजिन, परत बॅक टू ओरिजिन, अगेन पॉइंट पी. आता पॉइंट पी ला पुन्हा आल्यानंतर पुन्हा कुठे जाणार, ओरिजिन. नाव अगेन इट इज नाव रिपीटिंग, सो दिस पार्ट ऑफ मोशन, दिस पार्ट मीन्स व्हॉट, पी ओ क्यू अगेन ओ पी, दिस इज गेटिंग रिपीटेड, दिस इज गेटिंग रिपीटेड. मग आता आपण टाइम पिरियड बघितलेला याचा, टाइम पिरियड म्हणजे काय, समजा टाइम पिरियड याचा कॅपिटल टी आहे, याचा टाइम पिरियड जो आहे, टाइम पिरियड तो कॅपिटल टी न डिनोट करूया आपण, कॅपिटल टी न डिनोट करूया, म्हणजेच काय, पी पासून ओ क्यू अगेन ओ पी असे, म्हणजे समजा हे पार्ट जर इक्वल पार्ट कन्सिडर केले, 1 पार्ट, 2 पार्ट, 3rd पार्ट अँड 4th पार्ट. फर्स्ट पार्ट इज फ्रॉम पी टू ओ, सेकंड फ्रॉम ओ टू क्यू, थर्ड फ्रॉम क्यू टू ओ अँड 4th फ्रॉम ओ टू पी. असे 4 पार्ट्स कंप्लीट करण्यासाठी टाइम पिरियड कॅपिटल टी लागणार आहे, बरोबर. मग त्यातला एक पार्ट कंप्लीट करण्यासाठी आपल्याला किती वेळ लागेल, t/4 लागणार, म्हणजे ऍट टाइम t/4, ऍट t टाइम इक्वल्स टू कॅपिटल टी टाइम पिरियड डिवाइडेड बाय 4, पॉइंट इज ऍट किंवा पार्टिकल इज ऍट ओरिजिन, म्हणजे t/4 ला कुठं असणार आहे, ओरिजिनला असणार आहे. ऍट टी पुन्हा टाइम t/4 पास झाला समजा, म्हणजे t/4 प्लस t/4, टाइम t/2 गेला, टाइम t/2 गेला तर पार्टिकल ऍट कुठं असणार आहे, पॉइंट क्यू असणार आहे, पार्टिकल ऍट पॉइंट क्यू. परत आणखी t/4 गेला, तो आणखी t/4 म्हणजे नाव 3t/4 झाला, 3t/4 ला पार्टिकल ऍट अगेन ओरिजिन आला, अँड अगेन ऍट टाइम t इक्वल्स टू t पार्टिकल जो आहे तो पुन्हा कुठे झालेला आहे, ऍट पॉइंट पी ला गेलेला आहे. म्हणजे जर तुम्ही ग्राफ प्लॉट केलात तर ग्राफ प्लॉट बघा कसं करणार आहे, दिस इज डिस्प्लेसमेंट, इनिशियली ए होती डिस्प्लेसमेंट, थोड्या वेळानंतर 0, अगेन आता इकडं हे प्लस ए आहे, हे मायनस ए आहे, म्हणजे थोड्या वेळानंतर परत काय होणार, मायनस ए, परत 0 आणि परत प्लस ए. तर दिस व्हॅल्यू, ही जी व्हॅल्यू आहे ही व्हॅल्यू किती आहे, दिस इज प्लस ए, आणि इकडे निगेटिव्ह मध्ये गेलेली दिस व्हॅल्यू इज अवर मायनस ए, दिस इज 0. मग हा जो पॉइंट आहे, दिस पॉइंट इज पॉइंट पी, इथं डिस्प्लेसमेंट 0 झाली म्हणजे कुठं आलो आपण, ओरिजिनला आलो, दिस इज पॉइंट ओ. इथं म्हणजे हा ऍक्च्युली कशाचा ग्राफ आहे, हा टाइम टी आणि डिस्प्लेसमेंट याचा ग्राफ आहे, आणि आपण डिफरंट पोझिशन्स म्हणजे पॉइंट्स आपण याच्यावर कुठं कुठं असणार ते प्लॉट करतो. डिस्प्लेसमेंट बघा किती आहे, डिस्प्लेसमेंट मायनस ए, मायनस ए म्हणजे कुठला पॉइंट, हा क्यू. परत डिस्प्लेसमेंट किती आहे बघा, 0, 0 म्हणजे कुठला पॉइंट, हा ओ, आणि परत डिस्प्लेसमेंट प्लस ए म्हणजे कुठला पॉइंट आला, परत पी, म्हणजे कुठला पार्ट रिपीट झाला बघा, पी ओ क्यू ओ पी, पी ओ क्यू ओ पी, दिस पार्ट इज गेटिंग रिपीटेड. आता इथून ते इथपर्यंत टाइम जो आहे हा टी लागणार आहे, मग हा जो टाइम आहे तो काय असणार, t/4 असणार, दिस इज t/2 म्हणजे हा 1/4, म्हणजे हा एक पार्ट, हा दुसरा पार्ट, हा तिसरा पार्ट आणि हा चौथा पार्ट, दिस इज 3t/4, दिस इज t. So this is how in one time period particle is moving back and forth about its mean position. So this motion की ज्याच्यामध्ये डिस्प्लेसमेंट जी आहे ऍज अ फंक्शन ऑफ टाइम
is in general defined as A. A is some constant times cos of omega t. ओमेगा म्हणजे काय, ए म्हणजे काय, फाय म्हणजे काय, हे आपण नंतर बघणार आहे. आता फक्त तुम्ही जस्ट फोकस ऑन व्हॉट डिपेंडन्स ऑन टाइम कसा पाहिजे, पिरियॉडिक डिपेंडन्स पाहिजे. कारण कॉस हे फंक्शन मगाशीच बघितलं आपण पिरियॉडिक फंक्शन्स मध्ये. कॉस कॉसच्या ऐवजी साइन जरी असेल दॅट इज ऑल्सो ओके. ए कॉस ओमेगा टी प्लस फाय और ए साइन ओमेगा टी प्लस फाय या फॉर्म मध्ये, किंवा त्यांचं लिनियर कॉम्बिनेशन असेल. लिनियर कॉम्बिनेशन म्हणजे काय, सुपरपोजिशन म्हणजे ऍडिशन असेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल ए कॉस ओमेगा टी प्लस फाय प्लस बी साइन ओमेगा टी प्लस फाय और सम अनदर अँगल असेल तर दॅट इज ऑल्सो ओके. या फॉर्म मध्ये म्हणजे जर डिस्प्लेसमेंट इज पिरियॉडिक इन नेचर देन दॅट मोशन विल बी रेफर्ड एज सिंपल हार्मोनिक मोशन. लक्षात. मग आता आपल्याला काय करायचं आहे, याच्या टर्मिनॉलॉजी बघायच्या. आता टर्मिनॉलॉजी बघा. आता आपण एसएचएम ची डेफिनेशन मध्ये आपण डिस्प्लेसमेंट जी आहे एक्स ऑफ टी कशी डिफाइन केली, ए कॉस ओमेगा टी प्लस फाय. आता याच्यामध्ये टर्मिनॉलॉजीज काय आहेत, एक्स ऑफ टी जे आहे, एक्स ऑफ टी इज अवर डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल. म्हणजे जो पार्टिकल एसएचएम परफॉर्म करतोय त्याची डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल. त्याच्यानंतर कॅपिटल ए याला म्हणायचं अँप्लिट्यूड. कॅपिटल ए ला काय म्हणायचं, अँप्लिट्यूड. अँप्लिट्यूड इज नथिंग बट मॅग्निट्यूड ऑफ मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल. त्याच्यानंतर ओमेगाला काय म्हणायचं, ओमेगाला म्हणायचं अँग्युलर फ्रिक्वेन्सी. फक्त फ्रिक्वेन्सी आणि अँग्युलर फ्रिक्वेन्सी मध्ये फरक आहे. सो अँग्युलर फ्रिक्वेन्सी ओमेगा इज इक्वल्स टू 2 पाय टाइम्स फ्रिक्वेन्सी न्यू. दिस इज जस्ट ऑसिलेशन्स पर युनिट टाइम. आणि अँग्युलर फ्रिक्वेन्सी म्हणजेच काय, अँगल ट्रॅव्हर्स्ड पर युनिट टाइम. मग एका रोटेशन मध्ये माहिती आहे आपल्याला की 2 पाय हा अँगल कव्हर होतो एका ऑसिलेशन मध्ये. दॅट्स वाय इट इज रेफर्ड जनरली एज ओमेगा इक्वल्स टू 2 पाय न्यू. सो लेट्स नॉट वरी अबाउट दिस रिलेशन राईट नाव. ओमेगाला काय म्हणायचं, अँग्युलर फ्रिक्वेन्सी. नाव अनदर व्हेरिएबल फाय, दिस इज कॉल्ड फेज कॉन्स्टंट. त्याला म्हणायचं फेज कॉन्स्टंट. आता फेज कॉन्स्टंट म्हणजे काय असणार आहे बघूया आपण नंतर. आणि जर याला कंबाईन केलं ओमेगा टी प्लस फाय, so this is called just phase. And this phase is what, this is time dependent phase. कारण याच्यामध्ये टी हा फॅक्टर आलेला आहे. so this is time dependent phase. लक्षात. म्हणजे याच्यातल्या टर्मिनॉलॉजीज काय काय, एक्स डिस्प्लेसमेंट, ए some constant which is called amplitude of SHM, which is nothing but a magnitude of maximum displacement of particle performing SHM. Omega is angular frequency, phi is phase constant. ओके. आणि ओमेगा टी प्लस फाय ला कंबाईन केलं तर दॅट इज टाइम डिपेंडंट फेज. आता फेज कॉन्स्टंट वगैरे काय असणार, फेज कॉन्स्टंट फॉर टाइम बिंग असं लक्षात ठेवा की इज जस्ट सम कॉन्स्टंट अँगल. लक्षात. त्याला आपण काय म्हणणार आहे, फेज कॉन्स्टंट विच इज नॉट गोइंग टू चेंज विथ रिस्पेक्ट टू टाइम. जी फायची व्हॅल्यू आहे ती सुरुवातीपासून मोशन संपेपर्यंत सेमच राहणार आहे. दॅट इज नॉट गोइंग टू चेंज विथ रिस्पेक्ट टू टाइम. सो दॅट्स वाय वी कॉल इट एज फेज कॉन्स्टंट. त्याची व्हॅल्यू काही पण असू द्या, किती पण असू शकते, बिटवीन 0 to 2 पाय. लेट्स नॉट वरी अबाउट दॅट. फक्त आता लक्षात ठेवा की पाय इज सर्टन अँगल विच इज कॉन्स्टंट. ओके. आता आपण फक्त ब्रीफ मध्ये काय करणार आहे की एसएचएम याच्यामध्ये म्हणजे बेसिक फॅक्टर्स आहेत जे हे तीन, ए ओमेगा आणि फाय, हे जर वेगवेगळे असतील तर एसएचएम कशी दिसते, म्हणजे त्यांचा ग्राफ किंवा डिस्प्लेसमेंटचा ग्राफ कसा वेरी होऊ शकतो हे आपल्याला क्विकली बघायचं आहे. अँड देन विल stop for this lecture and will continue in the next lecture. Okay, so first जी केस कन्सिडर करतोय ते आपण कन्सिडर करतोय की समजा एसएचएम with same omega and phi but different amplitude. म्हणजे समजा दोन एसएचएम कन्सिडर केल्या मी. ग्राफ कसा दिसणार बघा आता. दिस इज वर्टिकल. So this is our x of t. And suppose this is horizontal time axis. आता समजा ही पहिली अँप्लिट्यूड कन्सिडर केली. म्हणजे आता पहिली x1 मी काय करतो, x1 म्हणजे फर्स्ट डिस्प्लेसमेंट. दोन मोशन कन्सिडर करा एसएचएम. हा समजा पहिला आहे तो ए कॉस ओमेगा टी प्लस फाय. आता इथं A1 म्हणतो आणि x2 म्हणतो सेकंड मोशनची डिस्प्लेसमेंट. आता
ए डिफरंट अँप्लिट्यूड आहे, A2 असणार आहे कॉस, ओमेगा टी आणि फाय मात्र काय सेम आहे. आता बघा इथं टाइम टी, आता हा अँगल सेम आहे म्हटल्यानंतर हे टाइम आणि हे टाइम नुसार फक्त काय असणार आहे, सेम असणार आहे. फक्त मल्टिप्लाइंग नंबर फक्त काय होणार आहे, चेंज होणार आहे. बरोबर. मग फॉर टाइम बिंग काय कन्सिडर करा, लेट्स कन्सिडर की फाय हे 0 आहे. दोघांमध्ये पण फायची व्हॅल्यू 0 आहे. म्हणजे x1 इक्वल्स टू काय होणार, x1 इक्वल्स टू A1 कॉस ओमेगा टी आणि x2 इक्वल्स टू काय होणार आहे, A2 कॉस ओमेगा टी. मग ऍट टाइम टी इक्वल टू 0 कॉस 0 कॉस 0 1, हे A1 असणार, हे A2 असणार. म्हणजे हे असणार आहे, हे A1 असणार आहे, लेट्स से इथं असणार आहे हे A2. आता टाइम ओमेगा टी इक्वल टू पाय बाय 2 झालं तर कॉस पाय बाय 2 0, कॉस पाय बाय 2 हे पण 0 होणार. म्हणजे दोन्ही पण काय झाले, 0 झाले. म्हणजे हा असा आला इथं ग्राफ. आणि त्याच वेळेस कारण हा टाइम सेम टाइमला दोघं 0 झालेले आहेत, त्यामुळे हा ग्राफ पण कसा येणार आहे, असा करत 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 इथं 0 येणार. म्हणजे दोन्ही पण 0 सेम टाइमला रीच झाले. परत हा काय होईल होता, असा करत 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 कुठं जाणार, हा इथं जाणार. असं इथं असणार आहे -A1 मिनिमम, आणि परत इट विल गो टू 0 अँड अगेन हे जे आहे ते A1 आहे, इट विल अगेन मूव ऑन टू इन्क्रीज टिल A1, अगेन इट विल कम बॅक टू 0. तसं A2 जो आहे सेम टाइमला 0 झालेला आहे, हा असाच निगेटिव्ह मध्ये जाणार. पण आता हा निगेटिव्ह मध्ये कुठेपर्यंत जाणार, A2 पर्यंत जाणार. सो दिस इज लेट्स से दिस इज -A2, अगेन इट विल कम टू 0. एकाच वेळेस होतात कारण कॉस्ट फंक्शन दोघांमध्ये सेम आहे, एकाच वेळेस 0 झाले. अगेन इट विल स्टार्ट इन्क्रीजिंग, इट विल इन्क्रीज टिल 8. तर हे पुन्हा काय होणार आहे, इट विल इन्क्रीज टिल 8, अगेन सेम टाइमला परत काय होणार 0. तर दिस इज हाऊ SHM, ज्या दोन SHM असतील ज्याच्यामध्ये ओमेगा आणि फाय सेम आहे पण अँप्लिट्यूड डिफरंट आहे, हे या पद्धतीने दिसणार आहे. म्हणजे फक्त काय, वाय ऍक्सिस वरची जी मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट आहे A1 आणि A2 दॅट इज ओनली चेंजिंग. अदरवाईज बाकीच्या सगळ्या गोष्टी बघा काय आहेत, सेम आहेत. म्हणजे एक्स ऍक्सिस वरचा पॅटर्न जो आहे तो सेम आहे, फक्त वाय ऍक्सिस वरचं मॅग्निट्यूड ऑफ अँप्लिट्यूड आहे ते काय झालेलं आहे, चेंज झालेलं आहे. दुसरी केस कन्सिडर करूया. दुसऱ्या केसमध्ये आपण काय कन्सिडर करणार आहे, दुसऱ्यामध्ये आपण SHM विथ सेम A and omega, same A and omega, but different phi, म्हणजे सुरुवातीचा जो फेज कॉन्स्टंट आहे अँगल तो समजा मी चेंज केला तर नॉट नेसेसरी टू गो इन टू डिटेल्स. हे आपण एनिवे आपण ग्राफ म्हणजे पॉइंट्स प्लॉट करून आपण ग्राफ कधी पण बघू शकतो. पण समजा एकदा मी हा घेतला अँगल, समजा x1 इक्वल्स टू आता A कॉस ओमेगा टी घेतला, म्हणजे पहिल्यांदा फाय1 ची व्हॅल्यू किती आहे, 0 आहे. आणि समजा x2 इक्वल्स टू A कॉस ओमेगा टी मायनस पाय बाय 4 घेतला, म्हणजे इथं फाय2 ची व्हॅल्यू किती आहे, -π/4 आहे. मग ऍट टाइम टी इक्वल टू 0 काय होणार बघा, ऍट टाइम टी इक्वल टू 0 कॉस 0 1, म्हणजे हे होणार A, याची सुरुवात झाली इथं A ला सुरुवात झाली, दिस इज A. पण लाईन काढून घेऊया इकडं, दिस इज A. आणि इकडं -A ची लाईन काढून घेऊया, दिस इज -A. म्हणजे पहिली मोशन जी आहे ती कुठं सुरुवात झाली, A ला. त्याच वेळेस दुसरी मोशन बघा, ओमेगा टी 0 -π/4, 0 -π/4 इज -π/4. मग कॉस -π/4 ची व्हॅल्यू 1/√2 असते. म्हणजे दिस x2 ऍट टाइम टी इक्वल टू 0, म्हणजे बघा मी इकडे जर आपण इकडं असं करूया सरळ, इकडं असं लिहूया, हे ओमेगा टी, इकडं दिस इज x1, दिस इज x2. ओमेगा टी 0 असताना x1 ची व्हॅल्यू A आहे आणि x2 ची व्हॅल्यू आता काय आलेली आहे, कॉस π/4 ची व्हॅल्यू 1/√2 असते, A/√2 म्हणजे कमी झालं, म्हणजे इथं आहे ते कुठेतरी इथं आहे A/√2. बरोबर. आता ओमेगा टी ची व्हॅल्यू समजा π/2 झाली, तर x1 बघा कॉस π/2 0, हे होणार 0. x2 मात्र बघा हे π/2 मायनस π/4 इज π/4, म्हणजे कॉस π/4 ची व्हॅल्यू A/√2, हे A/√2 आहे. म्हणजे हे इथून ऍक्च्युली इन्क्रीज होत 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 परत इथं झालेलं आहे, समजा इथं झालेलं आहे. म्हणजे काय, हे हे जे आहे हे असं करत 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 डिक्रीज होत आलेलं आहे, इथं डिक्रीज होत आलेलं आहे. आणि त्याच वेळेस हे ज्यावेळेस 0 झालं त्यावेळेस याची व्हॅल्यू पुन्हा काय झालेली आहे, ही A/√2 आहे. हे इन्क्रीज होत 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 होत
असं मॅक्सिममला गेलेलं आहे आणि पुन्हा इथं झालेलं आहे. बरोबर. आणि हे पुन्हा असं डिक्रीज होणार. त्यावेळेस हे काय होणार, हे ज्यावेळेस 0 होईल त्यावेळेस याची व्हॅल्यू जी असणार आहे ती काय असणार आहे, खाली मॅक्सिमम असणार आहे. पुन्हा हे असं 0 होणार, हे पुन्हा असं मॅक्सिमम कडे जाणार. त्यावेळेस हे मॅक्सिमम असताना हे 0 आहे, हे असं पॅरलली खाली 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 येणार. इथं 0 झाल्यानंतर त्यावेळेस हे काय होणार, मॅक्सिमम होणार. परत पॅरलली पॅरलली 0, हे मॅक्सिमम झाले की 0 आणि असं हे पॅरलली. म्हणजेच काय होणार, फक्त शिफ्ट होणार आहे. म्हणजे बघा, दिस इज अवर x1, दिस इज अवर x1 आणि दिस इज अवर x2. म्हणजे फाय म्हणजे जो फेज कॉन्स्टंट आहे त्याच्यामुळं जे नेचर हे असं होतं ते फक्त काय झालं, हे थोडंसं शिफ्ट झालं. हे ऍक्च्युली इथून स्टार्ट समजा असं जर नेचर असेल, तर फक्त काय झालेलं आहे, शिफ्ट झालेलं आहे. हे या पद्धतीने असं शिफ्ट झालेलं आहे. म्हणजे ग्राफ फक्त थोडासा राईट साईडला थोडासा काय झालेला आहे, शिफ्ट झालेला आहे, नथिंग डिफरंट. कारण मॅक्सिमम अँप्लिट्यूड म्हणजे मॅक्सिमम मॅग्निट्यूड एच आहे आणि फ्रिक्वेन्सी सुद्धा ओमेगा आहे. म्हणजे दिसताना दोन ग्राफ तुम्हाला काय दिसतील, SHM चे पॅरलल दिसतील, फक्त थोडासा स्लाइड शिफ्ट असणार आहे. सो दिस different values of phase constant is related to shifting of the graph of displacement versus time. म्हणजे त्याला फक्त काय होणार आहे, ग्राफ काय होणार आहे, शिफ्ट होणार आहे टुवर्ड्स राईट और टुवर्ड्स लेफ्ट. अँप्लिट्यूड वेगळा असेल तर ग्राफची फक्त काय होणार आहे, मॅग्निट्यूड अलॉंग वाय ऍक्सिस फक्त चेंज होणार आहे, अदरवाइज ग्राफ इज सेम. आणि आता तिसरी केस बघणार आहे. तिसऱ्या केसमध्ये काय करायचं आपल्याला, थर्ड केसमध्ये SHM with same A and phi phase constant but different ओमेगा. आता ओमेगा जर डिफरंट असेल तर काय होणार बघा, ओमेगा डिफरंट असेल तर टाइम पिरियडचा फॉर्म्युला बघितला आपण. टाइम पिरियडचा फॉर्म्युला काय, 2π डिवायडेड बाय ओमेगा. 2π डिवायडेड बाय ओमेगाची पण व्हॅल्यू काय असणार आहे, डिफरंट असणार आहे. त्यामुळे जर ओमेगा डिफरंट असेल तर टाइम पिरियड पण डिफरंट असणार. तर नाव लेट्स मार्क दिस ए हियर अगेन, ए, कारण ए हे सेमच आहे आपल्यासाठी. बरोबर. तसंच इकडं बघा, इकडं पण काय आहे, दिस इज प्लस ए, दिस इज मायनस ए. बरोबर. आता समजा x1 इक्वल्स टू ए कॉस ओमेगा टी घेतलं, समजा पाय 0 आहे, आणि x2 इक्वल्स टू ए तेच ठेवायचं आहे. समजा इथं कॉस 2 ओमेगा टी घेतलं मी, 2 कॉस ओमेगा टी घेतलं, तर काय होणार बघा, परत ओमेगा टी, समजा इथं x1 घेतला मी, इथं x2 घेतला. ओमेगा टी ची व्हॅल्यू 0 असताना कॉस 0 1 हे ए होणार, हे पण ए होणार. म्हणजे दोघांची सुरुवात इथूनच आहे, आपण पहिला प्लॉट करून घेऊया. समजा आपण ओमेगा टी ची व्हॅल्यू π/2 घेतली, इथं 0 म्हणजे हे असं येणार, हे इथं आलं असं 0. त्याच्यानंतर समजा हे 1/4 टाइम आहे, हा 1/4 टाइम आहे, हा 1/4 टाइम आहे, हा इथून परत डिक्रीज होत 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 असं खाली मॅक्सिमम, परत इन्क्रीज, आणि परत असं करत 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 इथं मॅक्सिमम. सो दिस इज अवर व्हॉट, दिस इज अवर x1 ऑफ टी. आता x2 ऑफ टी काय होतो बघा, इथं पायला हा काय होणार, मायनस ए झालेला आहे. त्यानंतर 3π/2 ला काय झालेला आहे, हा परत ए झालेला आहे. आणि 2π ला झालेला आहे परत हा, सॉरी 3π/2 ला 0 झालेला आहे आणि हा परत ए झालेला आहे. आता ओमेगा टी ची व्हॅल्यू π/2 असताना इथं ओमेगा टी ची व्हॅल्यू π/2 टाकलात तर π/2 इंटू 2 पाय होणार. पाय म्हणजे कॉस पायची व्हॅल्यू -1 मायनस ए, म्हणजे हा इथं झाला मायनस ए. पाय झाले, पाय इंटू 2 2π म्हणजे परत प्लस ए, परत इथं काय होणार, मायनस ए, परत प्लस ए. आता जर याचं व्हेरिएशन तुम्ही प्लॉट केलं तर ए ए. बरोबर. आता इथं हा जो टाइम आहे, हा ओमेगा टी, हा कितीसाठी आहे बघा, दुसरी. इथं म्हणजे हे 0 असताना x1 मायनस ए ला गेलेला आहे, इथं हे इथं यायला पाहिजे x. हे ऍक्च्युली चेंज कसं होतं, हे फास्टर रेट नव्हतं, हे असं चेंज इथं आलं. ज्यावेळेस 0 होतं त्यावेळेस हे मिनिमम झालं x2. बरोबर. कारण हा ग्राफ कोणाचा आहे, x2 ऑफ टीचा आहे. आता ज्यावेळेस बघा तिसरी केस, मायनस ए होतं, इथं मायनस ए होतं त्यावेळेस, म्हणजे या टाइमला त्यावेळेस काय झालेलं आहे, प्लस ए झालेलं आहे.
प्लस ए झालेलं आहे म्हणजेच काय, हे असं 0 होऊन तर हे प्लस ए झालेलं आहे, इथं गेलेलं आहे. परत 0 झाल्यानंतर परत मायनस ए म्हणजे इथं आलेला आहे, इथं यायचं आहे. परत इथं येऊन मिनिमम, मिनिमम होऊन परत इथं, परत असं 0 होऊन ज्यावेळेस परत प्लस ए झालेलं आहे तिथं परत प्लस ए, हे परत असं करत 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 इथं आलेलं आहे. म्हणजे हा ग्राफ कसा दिसेल या पद्धतीनं. मग याच्यामध्ये बघा इथं ऑब्व्हियसली तुम्हाला काय दिसतंय की हा जो x2 आहे तो खूप रॅपिडली चेंज होतो. रॅपिडली चेंज होते म्हणजे काय, त्याचा टाइम पिरियड जो आहे तो कमी आहे, म्हणजे कमी वेळेत त्याचे जास्त ऑसिलेशन्स होत आहेत. इकडे बघा x1 बघितलात, हा असा चेंज होऊन होऊन असं इथपर्यंत एक ऑसिलेशन झालं. याचं तसं नाही, इथून सुरुवात होऊन मिनिमम होऊन इथं, इथपर्यंतच एक ऑसिलेशन झालेलं आहे. मॅक्सिमम टू मॅक्सिमम पहिलं इथपर्यंत एक ऑसिलेशन, हे x2चं एक ऑसिलेशन एवढं, दिस इज x2चं ऑसिलेशन. आणि इथून ते इथपर्यंत दिस इज x1चं ऑसिलेशन. मग कुणाचं ऑसिलेशन फास्ट झालेलं आहे कमी वेळेत कुणाचं झालेलं आहे, x2चं झालेलं आहे. मग x2चं टाइम पिरियड जर बघितला, t1 जर बघितला तर तो किती आहे, 2π/ω आहे. आणि t2 जर बघितला तर 2π/2ω आहे. सो दिस इज नथिंग बट t1/2. म्हणजे t2 x2चा टाइम पिरियड जो आहे तो t1च्या निम्माचा आहे. बघा हा t1चा इथपर्यंत, इथून ते इथं, त्यातला निम्मा हा x2चा इथपर्यंत. हा ग्राफ या पद्धतीने दिसणार आहे. म्हणजे तिन्ही केसेस, तिन्ही पॉसिबिलिटीज बघितल्या की डिफरंट फायचं मिनिंग काय असतं, डिफरंट अँप्लिट्यूडचं मिनिंग काय असतं आणि डिफरंट ओमेगाचं मिनिंग काय असतं. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहे की हे जे डिस्प्लेसमेंट आहे, बरोबर, या डिस्प्लेसमेंट वरून आपण काय करणार आहे की पहिल्यांदा आपण SHM आणि UCM म्हणजे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन यांच्यामध्ये काही रिलेशन आहे का एकमेकांच्यात, पहिल्यांदा ते आयडेंटिफाय करणार आहे. आणि नंतर मग आपण वेलॉसिटी ऍक्सेलरेशन फाइंड आउट करणार आहे, देन विल सी फोर्स लॉ इन SHM. Okay, so let's stop here for this lecture. We'll meet in next lecture.